वेलकम टू लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली ई-लर्निंग ॲप. आय एम S.J. पाटील फ्रॉम श्रीमती अक्काताई नाना नेझे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज दत्तवाड. स्टँडर्ड 9 सब्जेक्ट मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट चॅप्टर नंबर 4 रेशिओ अँड प्रपोर्शन्स म्हणजेच गुणोत्तर आणि प्रमाण. In these chapters, we have to learn ratio, properties of ratio, operations on equal ratios, theorem of equal ratios, continued proportions, and K method. First, we have to learn ratio. Ratio म्हणजेच गुणोत्तर. A ratio which is a comparison of two numbers by division. दोन संख्यांची तुलना आपण भागाकार पद्धतीने करतो, म्हणजेच अंश आणि छेदाच्या रूपामध्ये मांडणी करून करतो. त्यालाच आपण गुणोत्तर असं म्हणतो. द क्वांटिटी ऑफ फर्स्ट इज कंपॅरिझन टू द सेकंड. ह्या दोन नंबर्स दिले आहेत, त्यातील एका नंबरच्या दुसऱ्या नंबरशी आपण काय करत असतो, कंपॅरिझन करत असतो. नेक्स्ट, रेशो कॅन बी रायटन इन द फ्रॅक्शन्स फॉर्म. गुणोत्तर हे नेहमी अपूर्णांकांच्या फॉर्ममध्ये आपण लिहित असतो. फॉर एक्झाम्पल, रेशो ऑफ लेग्स अँड नोज फॉर ॲनिमल्स. म्हणजेच प्राण्यांच्या पाय आणि नाक यांचं जर आपण गुणोत्तर काढलं तर काय मिळणार आपल्याला, 4:1 मिळेल. दिस इज रायटन इन द फॉर्म 4:1, दॅट इज 4 डिवाइड बाय 1. सेकंड वन एक्झाम्पल, रेशो ऑफ लेग्स अँड नोज फॉर ह्युमन्स, दॅट इज 2:1. ह्युमन्सचे लेग्स आणि नोज म्हणजे नाक, पाय आणि नाक यांचे गुणोत्तर आपल्याला काय मिळणार, 2:1 मिळणार आहे. ते आपण 2 डिवाइड बाय 1 या पद्धतीने लिहित असतो. Next, proportions. Proportions is an equation which defines that the two given ratios are equivalent to each other. Proportions म्हणजे प्रमाण. हे एक समीकरण असून हे काय आहे, दोन गुणोत्तरे जेव्हा समान असतात एकमेकाशी, त्यावेळी ती चारही संख्या एकमेकाच्या प्रमाणात आहेत असं आपण म्हणतो. If the ratios A:B is equal to the ratio C:D, then A, B, C, D are said to be in a proportions. Using symbol, we write as A:B is equal to C:D. Next, direct proportions म्हणजे समप्रमाण. विद्यार्थी मित्र, जेव्हा एखाद्या वस्तूची किंमत वाढवली असता दुसऱ्या त्याच्या संदर्भात असणाऱ्या वस्तूची किंमत वाढते व पहिली वस्तूची संख्या कमी केली असता दुसऱ्या वस्तूची किंमत कमी होते, अशा उदाहरणाला आपण समप्रमाण असं म्हणतो. नंबर ऑफ पेन अँड हिज कॉस्ट अबोव इन्फॉर्मेशन इन अ टॅब्युलर फॉर्म. नंबर ऑफ पेन इज 1, देन कॉस्ट ऑफ पेन इज 10. नंबर ऑफ पेन्स आर 20, देन कॉस्ट ऑफ पेन्स इज 200. नंबर ऑफ पेन्स 15, द कॉस्ट ऑफ पेन्स इज 115. हियर number of pen is denoted by x and cost of pens is denoted by y. Then ratio of x to y means x divided by y is every time is a constant 1 by 10. In this example is a direct proportions. When one quantity is increases, other is also increases, and when one quantity is decreases, other is also decreases. In such case, it is said that the two quantities are in a direct proportions or in a direct variations. Next, inverse proportions म्हणजे व्यस्त प्रमाण. विद्यार्थी मित्र, इथं एखाद्या वस्तूची किंमत वाढवली असता त्याच्या संदर्भात असणाऱ्या दुसऱ्या वस्तूची किंमत कमी होते व पहिल्या वस्तूची किंमत कमी झाली असता दुसऱ्या वस्तूची किंमत वाढते. अशा प्रकारच्या उदाहरणाला आपण व्यस्त प्रमाण असं म्हणणार आहोत. उदाहरणार्थ आपण कार आणि बैलगाडी घेऊया. कारचे स्पीड 50 किलोमीटर पर तास, तर एक 100 किलोमीटर जाण्यासाठी त्याला 2 तास लागतील. तेच आपण बैलगाडी घेतलात 5 किलोमीटर पर ताशी जात असेल तर त्याला 100 किलोमीटर जाण्यासाठी काय लागणार आहेत, 20 तास लागणार आहेत. देन व्हेकल्स आर स्पीड अँड टाइम्स इन्फॉर्मेशन इन अ टॅब्युलर फॉर्म. स्पीड इंटू टाइम इज इक्वल टू डिस्टन्स. देन कार स्पीड इज 50, time is taken to 2 hours, then x into y is 100. Then bullock cart's speed is 5 km per hour, time is taken to 20 hours, then 5 into 20 is equal to 100. Then here speed is denoted by x and time is denoted by y.
then x into y. Here product is a constant. Hence we see that the product of speed of vehicle and time is a constant. In such case, it is said to quantities are in inverse proportions or inverse variation. Next, properties of ratio. First property, ratio of number a and b is written as a as to b or a divided by b. म्हणजेच जर a आणि b यांचे गुणोत्तर आपण काढलात ती लिहिण्याची पद्धत आहे एस बी किंवा a छेद b. हिअर a इज कॉल्ड ॲज प्रिडिसेसर म्हणजेच फर्स्ट टर्म अँड b इज कॉल्ड ॲज सक्सेसेसर म्हणजेच सेकंड टर्म. नेक्स्ट प्रॉपर्टी, in the ratio of two numbers, if the second term is 100, then it is known as a percentage. म्हणजे गुणोत्तरामधील दुसरे पद जर 100 आल्यास त्याला आपण टक्केवारी असे आपण म्हणतो. नेक्स्ट प्रॉपर्टी, the ratio remains unchanged if its terms are multiplied or divided by non-zero numbers. म्हणजे गुणोत्तराच्या दोन्ही पदांना कोणत्याही नॉन झिरो नंबरनं आपण मल्टिप्लाइड केलात किंवा डिवाइड केलात तरी त्या रेशोमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. द रेशो रिमेन्स अनचेंज्ड. दॅट इज ए एस टू बी इज इक्वल टू ए के एस टू बी के. नेक्स्ट प्रॉपर्टी, द क्वांटिटी टेकन्स इन द रेशो मस्ट बी एक्सप्रेस्ड इन सेम युनिट्स. जेव्हा आपण गुणोत्तर घेत असतो त्यावेळी त्या दोन्ही वस्तूंचे एकक समान असणे आवश्यक आहेत. नेक्स्ट प्रॉपर्टी, द रेशो ऑफ टू क्वांटिटीज इज युनिटलेस. जेव्हा आपण गुणोत्तर घेतो त्यावेळी त्या गुणोत्तराला कोणत्याही प्रकारचे एकक लिहायचे नसतात. द रेशो ऑफ टू क्वांटिटीज इज युनिटलेस. फॉर एक्झाम्पल, द रेशो ऑफ 2 किलोग्राम अँड 300 ग्रॅम इज नॉट अ 2:300, बट 2 kilograms to convert in a gram is 2 kilogram is equal to 2000 gram. Therefore, 2000 as to 300 in a simplest form 20 as to 3. The ratio of two quantities is a unit this. Next, comparison of ratios. The number a, b, c, d being positive, comparison of ratio a as to b and c as to d can be done. म्हणजे दोन गुणोत्तर दिले असतील तर त्यांची तुलना आपण कशा पद्धतीने करतो पहा. इफ ए डी इज ग्रेटर दॅन बी सी देन फर्स्ट रेशो ए डिवाइड बाय बी इज अ ग्रेटर दॅन सी डिवाइड बाय डी. म्हणजेच ए आणि डी यांचा गुणाकार बी आणि सी यांच्या गुणाकारापेक्षा मोठा असेल तर पहिला रेशो काय असतो, मोठा असतो. सेकंड, ए डी इज लेस दॅन बी सी देन ए डिवाइड बाय बी इज लेस दॅन सी डिवाइड बाय डी. म्हणजे ए डी पहिल्याचा अंश आणि दुसऱ्या गुणोत्तराचा छेद यांचा गुणाकार हा पहिल्याचा छेद व दुसऱ्याचा अंश यांच्या गुणाकारापेक्षा लहान असेल तेव्हा पहिला गुणोत्तर हे काय असतो, दुसऱ्या गुणोत्तरापेक्षा लहान असतो. इफ ए डी इज इक्वल टू बी सी देन ए डिवाइड बाय बी इज इक्वल टू सी डिवाइड बाय डी. जेव्हा ए डी आणि बी सी यांचा गुणाकार समान असेल तेव्हा दोन्ही गुणोत्तर काय असतात, समान. ऑपरेशन्स ऑन इक्वल रेशो म्हणजेच समान गुणोत्तरावरील क्रिया. समानतेच्या गुणधर्माचा उपयोग करून दोन समान गुणोत्तरावरील काही क्रिया करता येतात. फर्स्ट, इन्व्हर्टेंडो म्हणजेच त्याला म्हणतो आपण व्यस्त क्रिया. इफ ए डिवाइड बाय बी इज इक्वल टू सी डिवाइड बाय डी. म्हणजे दोन गुणोत्तर इथं आपल्याला समान दिले आहेत, ए छेद बी व सी छेद डी. क्रॉस मल्टिप्लिकेशन ए इंटू डी इज इक्वल टू बी इंटू सी. देन चेंज द साइड्स ऑफ these equations. B into C is equal to A into D. Therefore, B into C divided by A into C and A into D divided by A into C. Divide both sides by A into C. Then C is eliminated for left side and right side A is eliminated. Therefore, B divided by A is equal to D divided by C. That is, if A divided by B is equal to C divided by D, then B divided by A is equal to D divided by C. This property is known as a invertendo. यालाच आपण काय म्हणणार आहोत, व्यस्त क्रिया अशी म्हणणार आहोत. म्हणजेच अंश आणि छेद यांची काय होत असते, ह्या गुणोत्तरामध्ये अदलाबदल होत असते. नेक्स्ट, अल्टरटेंडो म्हणजेच एकांतर क्रिया.
If A divided by B is equal to C divided by D, therefore cross multiplication A into D is equal to B into C. Divide both sides by C into D. Therefore A into D divided by C into D is equal to B into C divided by C into D. Left side D is eliminate, right side C is eliminate. Therefore A divided by C is equal to B divided by D. If A divided by B is equal to C divided by D, then A divided by C is equal to B divided by D. म्हणजे अंशांचा गुणोत्तर व छेदांचा गुणोत्तर हा नेहमी काय राहतो, समान राहतो. दिस प्रॉपर्टी इज नोन ॲज अल्टरटेंडो म्हणजेच एकांतर क्रिया. नेक्स्ट कॉम्पाउंडेंडो. इफ A divided by B is equal to C divided by D, adding 1 of both sides A divided by B plus 1 C divided by D plus 1. Therefore A plus B divided by B is equal to C plus D divided by D. म्हणजे अंश आणि छेद यांच्या अंशस्थानी बेरीज होत असते आणि छेद आहे तसाच राहतो. या गुणोत्तराला या गुणधर्मालाच आपण कॉम्पाउंडेंडो म्हणजेच योग क्रिया असे म्हणतो. If A divided by B is equal to C divided by D, then A plus B divided by C plus D divided by D. Next dividendo म्हणजेच वियोग क्रिया. If A divided by B is equal to C divided by D, subtracting 1 from both sides, then A divided by B minus 1 is equal to C divided by D minus 1. Therefore A minus B divided by B is equal to C minus D divided by D. इफ म्हणजेच अंश आणि छेद यांची वजाबाकी छेद आहे तसाच, अशा वेळेला इथं होणाऱ्या क्रियेला आपण वियोग क्रिया असे म्हणणार आहोत. इफ A divided by B is equal to C divided by D, then A minus B divided by B is equal to C minus D divided by D. This property is known as a dividendo. Next property compoundendo dividendo म्हणजे योग वियोग क्रिया. If A divided by B is equal to C divided by D, using compoundo A plus B divided by B is equal to C plus D divided by D. This is equation number 1. Using dividendo A minus B divided by B is equal to C minus D divided by D. This is equation number 2. Divide equation 1 by 2. A plus B divided by A minus B is equal to C plus D divided by C minus D. Form equation 1 and 2. This property is known as a compoundo dividendo. म्हणजे अंशस्थानी दोन्ही पदांची बेरीज व छेदस्थानी दोन्ही पदांची वजाबाकी हे सुद्धा या गुणोत्तरामध्ये काय राहत असते, स्थिर राहत असते. नेक्स्ट थेरम ऑन इक्वल रेशोज, समान गुणोत्तरांचा सिद्धांत. इफ A divided by B is equal to C divided by D, then A divided by B is equal to A plus C divided by B plus D is equal to C divided by D. This property is called theorem on equal ratio. म्हणजेच जर दोन गुणोत्तर समान दिले असतील तर त्यांच्या अंशांची बेरीज व छेदाची बेरीज केल्यानंतर मिळणारे गुणोत्तर हे मूळच्या गुणोत्तराशी समान असते, हे आपण इथं सिद्ध करायचं आहे. प्रूफ. लेट A divided by B is equal to C divided by D is equal to K. आपण K मांडलेला आहे. Therefore A divided by B is equal to K means A is equal to BK, and C divided by D is equal to K means C is equal to DK. Therefore A plus C divided by B plus D is equal to, put the value of A and C, BK plus DK divided by B plus D. Numerator in two terms are common K. Therefore K in bracket B plus D divided by B plus D. B plus D is eliminated on numerator and denominator is equal to K. Therefore A divided by B is equal to C divided by D is equal to A plus C divided by B plus D. This is a theorem on equal ratio. Next continued proportions म्हणजेच परंपरित प्रमाण. परंपरित प्रमाण कशाला म्हणायचं आहे? लेट अस कन्सिडर द रेशो 4 divided by 12 and 12 divided by 36. ह्या दोन गुणोत्तरांचा आपण विचार करूया. 4 12 व 12 36. यांच्यामध्ये दोन्ही गुणोत्तर समान गुणोत्तर आहेत. सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये जर आपण बघितलात तर 1/3 1/3 दोन्हींचाही गुण मिळतो, त्यामुळे दोन्ही गुणोत्तर समान आहेत. ह्या दोन गुणोत्तरांचे वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या गुणोत्तराचे दुसरे पद व दुसऱ्या गुणोत्तराचे पहिले पद समान आहेत. म्हणजेच 4 12 36 यांना आपण काय म्हणणार आहोत? परंपरित प्रमाण म्हणणार आहोत. हिन्स
4, 12 and 36 are said to be a continuous proportions. If म्हणजेच जर a divided by b is equal to b divided by c, then a, b, c are continuous proportions. म्हणजेच पहिल्या पदातील पहिल्या गुणोत्तरातील दुसरे पद व दुसऱ्या गुणोत्तरातील पहिले पद समान असतील तर या तिन्ही संख्यांना आपण काय म्हणणार आहोत, पारंपरिक प्रमाण म्हणणार आहोत. देअरफॉर क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला काय मिळेल, बी स्क्वेअर इज इक्वल टू ए सी आणि त्याचबरोबर बी इज अ जॉमेट्रिक मीन ऑफ ए अँड सी. यालाच आपण यातील मध्यम पदालाच आपण भूमितीय मध्य असे म्हणणार आहोत. नेक्स्ट, बी इज अ मीन प्रोपोर्शन्स ऑफ ए अँड सी. नेक्स्ट, के मेथड म्हणजेच के पद्धती. द के मेथड इज यूज टू सॉल्व एक्झाम्पल बेस्ड ऑन इक्वल रेशोज. समान गुणोत्तरावरील उदाहरण सोडवण्याची ही एक सोपी पद्धत आहे. एका एक्झाम्पलच्या सहाय्याने आपण इथं के मेथड समजावून घेणार आहोत. इफ ए डिवाइड बाय बी इज इक्वल टू सी डिवाइड बाय डी, then show that 5a minus 3c divided by 5b minus 3d is equal to 7a minus 2c divided by 7b minus 2d. Solution: let a divided by b is equal to c divided by d is equal to k. Therefore, a is equal to bk and c is equal to dk. Substitute the value of a and c in both sides. Put the value in left hand side and simplest form, left hand side's value is equal to k. Similarly, a and c's values put in the right hand sides and simplest form to right hand side's value will be k. Therefore, left hand side is equal to right hand sides. Hence, it is proved. Now, chapter number 4, ratio and proportions is complete here. Thank you.